गरमागरम ढाबा स्टाईल तडकेवाली लसूणी मेथी तयार आहे। खूपच क्रीमी असं टेक्स्चर दिसत आहे आणि हे क्रीमी टेक्स्चर काही सिक्रेट पदार्थ व मसाले घालून बनवलेलं आहे। चला तर मग जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया। एका बाउलमध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मेथी घेतलेली आहे। जवळपास एक जुडी मेथी असेल। एका पॅन मध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालून घेऊया। लसूणी मेथी या नावातच लसूण हा शब्द असल्यामुळे या रेसिपीमध्ये लसणाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो। खूप छान असा स्वाद येतो लसणाचा। तेल गरम झालेलं आहे। यामध्ये मी 10 ते 12 बारीक चिरून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत। लसूण हलकासा सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे। लसणाचा कलर बदलत चाललेला आहे, पाहू शकता। आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली मेथी घालून घेऊया। ही मेथी जवळपास एक जुडी आहे। या मेथीला 1 ते 2 मिनिटे लसणावर परतून घ्यायचं आहे। 1 ते 2 मिनिटे झाली की या मेथीला आपण काढून घेणार आहोत। 1 ते 2 मिनिटं मेथी परतून घेतलेली आहे। मेथीचा कच्चेपणा आणखीन पण आहे, पाहू शकता। मेथीची देठ आणखीनही कच्चे आहेत। आता याच अवस्थेमध्ये आपल्याला ही मेथी काढून घ्यायची आहे। खूप छान अशी लसूणी मेथीची चव लागते। ही लसूणी मेथी तुम्ही पराठे, चपाती याबरोबर खाऊ शकता। मेथी काढून घेतलेली आहे। त्याच सेम पॅन मध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहोत। लसूणी मेथीला थोडंसं तेल जास्त लागतं। तेल गरम झालं की यामध्ये आपण थोडंसं जिरं घालून घेणार आहोत। जिरं छान असं तडतडलं पाहिजे। यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला कांदा घालूया। कांदा हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे। कांद्याचा कलर बऱ्यापैकी चेंज झालेला आहे। यामध्ये आता आपण 2 ते 3 बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालणार आहोत। तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरची तुम्ही घालू शकता अथवा स्किप देखील करू शकता। यामध्ये थोडासा बारीक चिरून घेतलेला लसूण घालणार आहोत। लसूणी मेथीमध्ये लसूण असणं खूपच गरजेचं आहे। खूप छान असा फ्लेवर येतो लसणाचा। आता या सगळ्यांना आपण परतून घेणार आहोत। यामध्येच बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेणार आहोत आणि याला देखील व्यवस्थित परतून घेऊया। इथे मी एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो वापरलेला आहे। यामध्ये आता आपण सिक्रेट असा तयार करून घेतलेल्या मसाल्याची पेस्ट घालणार आहोत। खूप फाईन अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि याच पेस्टमुळे लसूणी मेथीला क्रीमी असं टेक्स्चर येतं। तयार करून घेतलेली पेस्ट व्यवस्थित परतून घेणार आहोत। ढाबा स्टाईल मेथी बनवायची असेल तर ही पेस्ट घालणं खूपच गरजेचं आहे। यामध्ये कुठेही आपल्याला बटर किंवा क्रीम वापरण्याची गरज नाही। तर ही सिक्रेट तयार केलेली मसाल्याची पेस्ट कशी तयार केली हे पाहून घेऊया। एका मिक्सरच्या जारमध्ये मी अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत। 1 ते 1.5 चमचा तीळ घेतलेले आहेत। त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा भाजून घेतलेले बेसन पीठ घेतलेले आहे आणि याची आपल्याला पाणी घालून पेस्ट तयार करून घ्यायची आहे। हीच पेस्ट आपण आता परतून घेतलेली आहे। यामध्ये आता थोडंसं पाणी घालून घेत आहोत। तुम्ही म्हणाल की यामध्ये मसाले तर घातलेच नाहीत। मसाले घालायचे आहेत, कारण की आपली ही पेस्ट थोडीशी तळाला लागत होती। त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, जेणेकरून ही पेस्ट करपू नये। याला 1 ते 2 मिनिटे व्यवस्थित मी परतून घेत आहे आणि यामध्येच आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत। इथे मी अर्धा चमचा हळद घालत आहे। 2 चमचे घरगुती मसाला घालत आहे। तुमच्याकडे जो उपलब्ध असेल तो मसाला तुम्ही वापरू शकता। त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे। गॅसची फ्लेम मंद आचेवर करून घेतलेली आहे। आता हा सर्व मसाला आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे। 1 ते 2 मिनिटे हा मसाला व्यवस्थित परतून घेऊन यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत।
1 ते 2 मिनिटांनंतर पाहून घेऊया. मसाल्याला तेल सुटलेलं आहे, याचाच अर्थ हे सर्व मसाले व्यवस्थित फ्राय झालेले आहेत, परतून झालेले आहेत. याला पुन्हा आता आपण मिक्स करून घेऊया आणि यावर लसणावर परतून घेतलेली मेथी घालून घेऊया आणि हिला व्यवस्थित या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. लसूणी मेथीची कन्सिस्टन्सी ही जास्त सैल पण नसते आणि जास्त घट्टसर पण नसते. खूप छान असं टेक्स्चर या लसूणी मेथीचे दिसत आहे आणि टेस्टला देखील तितकीच भन्नाट लागणार आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत आणि याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला वाटत असेल ही लसूणी मेथी साधारण घट्टसर वाटत आहे, तर यामध्ये तुम्ही थोडेसे पाणी ऍड करून कन्सिस्टन्सी चेक करू शकता. यावर झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटे या लसूणी मेथीला वाफ देऊन घेणार आहोत. एक ते 2 मिनिटांनंतर पाहून घेऊया. तेल सेपरेट झालेले आहे आणि आपली ही लसूणी मेथी तयार आहे. याला आता सर्विंग बाउल मध्ये काढून घेऊया. मस्त गरमागरम लसूणी मेथी तयार आहे. पराठे, रोटी, नान याबरोबर अप्रतिम अशी लसूणी मेथी लागते. घरीच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये ही लसूणी मेथी तुम्ही तयार करू शकता. यामध्ये आपण शेंगदाणे, तीळ, त्याचबरोबर बेसन पीठ वापरलं होतं. तुम्ही इथे आवडत असेल तर यामध्ये तुम्ही काजू देखील वापरू शकता. सगळ्यात शेवटी सोनेरी रंगावर तयार करून घेतलेला लसणाचा तडका घालून घेणार आहोत. गरमागरम ढाबा स्टाईल लसूणी मेथी खाण्यासाठी तयार आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपी सहित. तोपर्यंत बाय बाय.